आणि मम्मी ने मेहंदी काढली, मैं दाखव मेहंदी। हॅलो एवरीवन, हॅलो। आज आम्ही चाललो माझ्याकडे पैसे नाहीत, आजची पार्टी मम्मी कडून। ये कशाला मारते का सगळ्यांना, कशाला मारते का सगळ्यांना? चल तू नको येऊ मॉल मध्ये गाईज। आणि आता सोना मॉल मध्ये येत नाही। पागल कोणाला बोलली तू? पागल कोणाला बोलली? सॉरी बोल, नीट जोरात जोरात सॉरी बोल। नाही पहिले सॉरी बोल, नीट असं सॉरी बोलतात? कसं सॉरी बोलतात? गुडगल सारखा बोलून दाखव सगळ्यांना गाईज। आता सोना एकदम गुडगल सारखी सॉरी बोलून दाखवेल बघा, नीट असं। ये चला आता आता आम्ही चाललो गाईज। आता आम्ही पोहोचलो मार्केट मध्ये, आता आम्ही शॉप। सोना बघा कशी गुडगल आहे। आता आम्ही पोहोचलो मॉल मध्ये मार्केट मध्ये, आता आम्ही शॉपिंग करू बाबूला। काय मग? अच्छा, आता आम्ही आलो भाजी मार्केट मध्ये भाजी घ्यायला। मग गाईज आता आम्ही आलो मॉल मध्ये, मॉल मध्ये का मॉल मध्ये? ओके सॉरी का मला नीट नाही बोलता आला। सो आम्ही आता आलो मॉल मध्ये, आता आम्ही इथे थोडासा इकडे तिकडे फिरू, खायला आम्ही घरी जाऊ आणि खेळायला पण आम्ही घरी जाऊ। आता फक्त इथे आम्ही थोडासा फिरू आणि मग घरी जाऊ। मग काय हा, आता आम्ही आलो मॉलच्या घरी। मॉलच्या घरात आम्हाला थोडीशी भांडी घासायची आहे, ती आम्ही थोडीशी भांडी घासू आणि सोना झाडू मारेल। सोना भांडी धुवेल, हा सोना भांडी धुवेल। तुला भांडी धुता येतात ना? आणि दीदी भांडी घासेल। हो का? एसी चपलो समोर बसले तू, बाकीच्या नाही मागे हवा लागून देत नाही। ये एसी वेंट जवळ दीदी उभी आहे। चला आता आम्ही जातो मॉल मध्ये आणि मग मॉल मध्ये आम्ही काही खाणार नाही, आमचा उपवास आहे अख्खा दिवस। भूक लागली तुला? थांबा इथे ना वडापाव भेटतो मस्त पैकी, आपण वडापाव खाऊ। ओके आता इथे वडापाव खाऊन जाऊ ना, तुला भूक लागले ना? ते माऊला सांग, माऊला काही माहित नाही, माऊ वेडी आहे। माऊला काही माहित नाही, माऊ वेडी आहे। माझ्या बॉडी गार्ड बघले ना, मला काही बोलायची गरज नाही। सोनाची बॉडी बघा आता आमच्या बाबू। आता एक मिनिट राम, आतला होता दे पोलीस आहेत बघ, तिथे पोलीस आहे गाईज, इथे बघा हा पोलीस आहे, हा पोलीस आहे बघा गाईज। पोलीस सोनाला घे, पोलीस सोनाला घे। का आता का आता मारला मला ना? तुला परत त्या पोलिसाजवळ देतो, थांबा आता पुढे अजून एक पोलिसाला दाखवतो, थांबा। नाही नाही तू का मारला मग मला गाईज? सोनानी मला मारलेला आहे, आता मी सोनाला पोलिसांजवळ देतो बघा कसा। चुटकी बघ, चुटकी वाचते का तुझी? गाईज आता बघा सोना गुडगल आहे का बॅटगल आहे, समजला का? बॅटगल आहे का? सोनानी मरले माझ्या लोक घड्याला फाईट। सोना कशी हल्ल डिस्प्ले घालवला माझ्या वॉचचा। तर गाईज आता आमच्या सोबत मागे दीदी आहे, गुड्डू आहे, दोन पाहुणे आहेत आणि आमचा बाबू पण आहे। आमचा बाबू झोपला। मामातलं पाहुणी बोलतो सोना, आम्ही तर उद्या पाहुणे आले, उद्या पाहुणे आले
मस्त काम काय लादी मॉलची आता सोनम ए तुम्हाला मॉल मध्ये मस्ती कोण करेल माऊला काय बोललीस बाबा किती पोलीस आहेत बघ इथे ए पोलीस पोलीस बघा आता पोलीस येईल बघा हे बघा पोलीस बघा बापरे तू बघ तर पोलिसांनी काय केलं बघ तू बघ तर पोलीस बाबा त्यांनी मागच्या डिक्की खोलली बाबा सोनाच्या वटाईत झालेली आहे गाईज आता आम्ही आलो मॉलच्या पार्किंग मध्ये आता पार्किंग मधून आम्ही जाऊ मॉल मध्ये कुठे आता इथे टोलला काय बाबू आता पैसे रे आलो मॉलला आता चला कधी मॉल बघितलं चला आता इथे हा बटन दाबायचा बघा बटन दाबल्यावर तू पैसे देईल बघ घे तुला आता ज्याच्याकडे ज्याच्याकडे ती पावती असेल ना आणि पैसे द्यायच्या का हा ठेव नंतर पैसे देशील ना ते पैसे मागतील त्यांना चल आता आम्ही आलो मॉल मध्ये आता आम्ही जातो वरती मग वरती आम्ही धमाल करणार हा का सोन ओके चला कॉटन कॅन्डी साठी रडणार चला आता वरती चला वरती चला काय काय चलो आता आम्ही पोहोचलो मॉल मध्ये काय झाला का काय झालं सोना चालली का तुमची खेळणी चालू झाली का ए हँड्स अप चला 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 पहिले काय हा तुझी बारी ये मम्माचे मान मम्माचे बस चला आता चल इथे सोनाचा फोटोशूट चाललाय बघा अच्छा दीदी दीदीचा पण हा मी काढतो गे जॉय ऑफ स्प्रिंग ए तू कशाला धावते इकडे तिकडे चला आता इकडे सोनापोत सांगते कसा करायचा सांग व्यवस्थित सोनापोत सांगते दीदीला नीट ना करीत मग नीट ना करीत मग थांब आता माझा एकटीचा फोटो काढू थांब शोनाचा नाद नाही करायचा शोनाचा नाही नाद करायचा Thank you.
तिथे जायच्या आधीच पणते काय बोलते इथे नको जा जाऊच नको तिकडे सोना सोना बेटा शेअरिंग इज केअरिंग ना आणि इकडे गुड्डूचे फॅन भेटले शेअरिंग इज केअरिंग ना मीच खाऊ बाबूला काय पाहिजे हावरे हे बघा ऑर्डर आणल्या ना यांची घाई बघा मला काय देणार बाबू तुला काहीच नाही देत बघ अरे बघ खाऊन लिया बाबूला लांब सरकवला बघा बाबू नंतर मोठा झाल्यावर बघा का चला आता आमची ऑर्डर आली सरळ सरळ पकड सांडेल त्याच्यातून शेअरिंग इज केअरिंग नसतो कोणी एवढा मोठा शेअरिंग इज केअरिंग केला मम्मा एवढा मोठा ना सर मी दाखवतो बघ त्यांना दे मला दिलो शेअरिंग इज केअरिंग तू पण बोल शेअरिंग इज केअरिंग चला आता आम्ही मस्त खातो तोंड बघ तोंड बघ सुनाचं तोंड बघा काय काय इकडे बघ चिकन लेग पीस दीदी जा दुसरी ऑर्डर आली असेल घेऊन येईल तो इकडे बघा हड्डी बघा कशी सिस्टमॅटिक खाते हा संपेल संपो त्या आता हड्डीला पोली गुड्डू पाहुणे कमी खा पाहुणे पाहुणे लाजाचा असते बिलगाचा नसते पण ते बघ कशी काहीच नाही करत बाबा सो आम्ही आता मस्तपैकी खातोय सगळं पण ते खात नाही तिला खायचं नाही ना दीदीचा उपवास आहे दुसरी ऑर्डर येते त्याच्यातून खा काहीतरी बनतोय तू पाहुणे लागतात छोटा पीस घेतलाय नाही मी सांगते जेवण वाढव थोड्याशा अंगावर भाव येऊ दे म्हणून ताई तर मी म्हणावं घेतलं जेवण वाढव सांगले केएफसी केएफसी खाणे चांगला काय घरी एवढी जेवत नाही का तू घरी एवढी भूक नाही लागत का तुला खा मी तुला भरवतो खा खा मी तुला भरवतो कोणी खाल्लाय तो दीदीचा डायट बघा काहीच एकटीने अख्खा वेजचा मील खाला हा आता डायट नाही का तुझी सो आमचं आता खाऊन झालेलं आहे काय झाला बघ मला वाटलं लाकडी लागले गी लिपस्टिक सो आम्ही आता आमचं आता खाऊन झालेलं आहे आम्ही आता जातो डिडू सोनासोबत गेम झोन मध्ये तुम्ही गेम झोन मध्ये गेलेलात का चला जा बाहेर चला बाहेर चला चला जा बाहेर हॅलो हा हॅलो बोलते का डॅडीना फोन कर तिथून डॅडीना फोन कर
ए सुना पहिले मम्मी सा तिकडे तिकडून येऊया आपण येऊया दोन नंतर जाऊया गेम झोन मध्ये. सो आम्ही आता बसलो ट्रेन मध्ये गाडी मध्ये तिकडे सरक एकदम स्टार्टिंगला तिकडून चालणार आहे गाडी नाही पडणार घे तिकडे जागा आहे. चला आता आम्ही जातो बस मध्ये फिरायचं आपण हा चला स्कूलला जायचा हा बस चालू झालेली आहे. आता आपण असंच अख्ख्या मॉल मध्ये फिरू ओके होय आपण आता असंच अख्ख्या मॉल मध्ये फिरू ओके तिकडे बघून हाय करा मला हा तू शोनाची बांगडी बघा इकडे बघा दोघींनी दीदी इकडे बघ काय पाहिजे काय पाहिजे खेल ना यो बारका मुद्दाम चान्स मारायला गेले तिकडे सो गाइस आता आम्ही मॉल मध्ये जाऊन आलो आणि सोना बघा एव सोना इकडे पण आहे. सो आता आम्ही चाललो मॉल मधून ऍक्च्युअली लवकर निघालो आम्ही कारण आम्हाला घरी थोडस काम आहे आणि बाबूला आवडलेलं नाही आम्ही लवकर निघालो तर बाबूला अजून खेळायचा होता. सोना बघा मॉल मध्ये गेल्यापासून रडला नव्हता आता रडला त्याला निघायचं नव्हतं ना बाहेर आणि इकडे यांची बघा कुचकुच कुचकुच गुंजू कुचकुच कुचकुच कुचू दिदूचा दिदूचा तोंड बघा दिदूचा तोंड बघा और मम्मीची दहशत बघा ए छान हसतील आज. चलो आता आम्ही चाललो कुठे चाललो मम्मी कुठे चाललो आता आपण मेहंदी काढायला आता आम्ही चाललो मेहंदी काढायला गुड्डूच्या लग्नाची मेहंदी मम्मी अजून गेली नाही दाखव ही बघा गाईज हीच मेहंदी अजून गेली नाही मम्मीला अजून मेहंदी काढायची आहे. हाऊस बोलते बोल हाऊस बोलते सो आता आम्ही चाललो मम्मीला मेहंदी काढायला बघ याला पण निघायचं नव्हतं मॉल मधून मॉल मध्ये गेलत अजिबात रडला नाही गाडीत बसलं चल आपण परत जाऊ आता मॉल मध्ये चल ये मामा ये मामा सोबत ये ये मामा सोबत नाही तू डिकीन बस जा सांग पप्पा ने मामा है सांग सोना सोना सांगत नाही काय पाहिजे सांग सांग मामा पैसे देतील आणि ज्यूस ज्यूस पण पाहिजे तुला मला मँगो हो मँगो नाही सॉरी बनाना दे तुम्ही किती वेळ सांगू किती वेळ सांगू माझ्याकडे नाही पैसे थांब सांगतो थांब ए चला ज्यूस ज्यूस आलाय बघ ज्यूस पी चल सोना स्ट्रॉ टाकायचं ज्यूस तर वाटत नाही मग काय वाटत कुठला ज्यूस पिते असं वाटत नाही असं वाटत का बनानाच खाते हा सोना तुला ज्यूस प्यायचा मम्मीला टेस्ट करते हा दे मम्मीला दे टेस्ट करायला पॉपिंग पॉपिंग नाही पॉपिंग नाही या आता बॉटल हळूहळू मीच संपेन बघ तो तो कोण मामा बाबूला याच्यात स्ट्रॉ टाकून पी स्ट्रॉ टाक त्याच्यात त्यांना काय सांगते त्या काकांना
यो ज्यूस द्या तो ज्यूस द्या पैसे मागितले गब्बस ते डोक्याला हात मारते का कशाला पटापट ये डिडू डिडू पटापट पी पटापट संपो सर देश में पैसे तुझ्याकडे खिसा आहे ना तुझ्या कपड्याला तुझ्या खिशात ठेव आणि मी तुझ्या खिशातून दे ओके आखी दे तू ज्यूस संपव पटापट ज्यूस संपव सर तीनशे रुपये झाले दे पैसे दे चल तू व्यवस्थित दे आणि मग त्यांना थँक यू बोल ओके घ्या घ्या बोलायचा आता पैसे रिटर्न घे द्या बोलायचा ते बाटली दे माझी ग्लास दे ग्लास तो ना ज्यूसचा ग्लास सो गाईज आता आम्ही निघालो ठाण्यावरून पण सोनाकडे किती पैसे आहेत बघा सोना किती शेट आहे दाखव सोना तुझ्याकडे किती पैसे आहेत आणि मम्मीने मेहंदी काढली मग दाखव मेहंदी हे बघा मेहंदी काढली टाकून आलो कला मेहंदी फक्त कशी केली मम्मीला कशी एकदम या सवय पडली ना तिला जत्रा जत्रा पटली वाटली ती ती उठून आली एकात काढून काय सोना एकच आहे तुझ्याकडे तीनशे साडेतीनशे रुपये माझे किशनच्या स्वतःचे किशन टाकले ना होय काय होय एकच आहे 200 ची नोट कुठे आहे माझ्याकडून पैसे घेऊन त्यांना देते का अशी पिंकवाली मोठी नोट द्यायची मामाकडून घेऊन सांग पिंकवाली बंद झाली नोट पिंकवाली मग तुझ मग तुझा गाल होईल पिंक सांग मग तुझा गाल होईल पिंक ओके काय हा का घेशील कोणाकडून पैसे घेशील कोणाकडून का दीदी थांब ना मला गावात जायचंय चलो आता आम्ही जातो घरी मग घरून आम्ही पप्पी घेतलो कॅडबरी का नको दीदी काय नको हा मी तुला तुला संडास चलो आता आम्ही जातो घरी मग आम्ही जाऊ गावात हे बघा गाईज मला तीन आंबे भेटले बाहेर पडलेले एक आंबा मम्मीने गायब केला गायब नाही केला कपला तू माणस मी माणसाने बघ कापून चालवले सगळ्यांना गावलं तुम्ही स्वतःसाठी दोन आंबे घेऊन पडले सुटले देख ती आधीच्या हिंदीत त्याला काय आता आता कनाल काम करीत बसते मम्मी झोप आता सकाळी कर आता काम करीत नाही बसत आता तुला लावून घेत त्याचा काय अशी लाव त्याने तिला सांग ना काम नाही हे बघ नाही ही कशी चौकट अशी चौकट दिसली बसा म्हणा मम्मीने माझ्यासाठी प्रेमाने आंबे कापले गायब केलं बघ आंबा तिकडच्या दोन फोड्या खाल्ल्या तिने एवढा एवढा असणार दोनच चौकट ना दोन चौकट इथून अशी गेल्या ना झोपल्या मम्मी मला गाईज मम्मीने आता काम दिलेलं आहे काम करत बसतो पहिले आंबे दोन्ही मग काम करतो व्हॉट्सअप ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा